नमस्कार, पद्मजा कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज मी मँगो लस्सी तयार करणार आहे। सध्या बाजारामध्ये हापूस आंबे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि उन्हाळा देखील तीव्र आहे। अशा स्थितीमध्ये मँगो लस्सी पिणे आरोग्यदायी आहे। तीच आता रेसिपी आपण पाहणार आहोत। चला तर मग आता मँगो लस्सीसाठी लागणारे साहित्य पाहूया। 5 हापूसचे आंबे घेतलेले आहेत, 400 ग्रॅम घट्ट दही, 50 ग्रॅम साखर, काजू बदाम किसून घेतलेला आहे आणि पिस्त्याचे थोडे काप घेतलेले आहेत, चिमूटभर वेलची पावडर। तर हे सर्व आंबे मी कापून घेणार आहे। आंबे कापून झालेले आहेत। तर मिक्सरला दही फेटून घ्यायचं आहे। दहीमध्ये आंब्याचे काप घालून घेते, चिमूटभर वेलची पावडर घालून घ्यायची आहे, बर्फाचे तुकडे आणि साखर घालून घेते। साखर तुम्हाला जेवढी गोड पाहिजे असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता प्रमाणानुसार। तर मिक्सरला फेटून घेते। दही आणि आंब्याचे काप चांगले फेटून झालेले आहेत। तर ह्या मिक्सरमध्ये मी फक्त नुसते आंब्याचे काप बारीक करून घेणार आहे। हे आंब्याचे काप मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत। आता मँगो लस्सी तयार करणार आहे। हे ओतून घ्यायचं ग्लासामध्ये ज्यूस। बर्फ टाकून घ्यायचा, थोडंसं ओतून घेते आणि नुसत्या मँगोचा ज्यूस केलेला तो वरून टाकायचा आहे। थोडे हे आंब्याचे असे काप केलेले ते टाकून घेते। बदाम आणि काजू किसून घेतलेले ते घालून घेते, पिस्त्याचे काप, खूप टेस्टी अशी मँगो लस्सी तयार झालेली आहे। खूप टेस्टी आणि थंडगार अशी मँगो लस्सी तयार झालेली आहे। रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा। धन्यवाद।